अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नेते मंडळी सक्षम आहेत याच्यावर निर्णय घेण्यासाठी आणि ते ठरवतील ना, आपण काम करायचं, बरोबर ना? वरती ठरेल ना, तर एवढे सगळे दिग्गज कशाला बसले? नाही, पण हे नेत्यांनी सांगावं, नेत्यांनी बोलावं ना, नेते सांगतील ना। ते कार्यकर्त्यांना आदेश देण्याचे त्यांचे अधिकार आहेत आणि त्यामुळे हे काही एवढं विशेष नाही आहे। एक लक्षात घ्या, प्रत्येक पक्षाला आपलं हक्क आहे, अधिकार आहे उमेदवार मागायचा आणि आपल्याला पक्षाकडून इथे निवडणूक लढवायला मिळावी म्हणून ते त्यांचं म्हणणं मागतायत। त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या। आम्ही आमच्या तऱ्हेने मागणार। जो वरिष्ठांना ज्या पक्षाची ताकद दिसेल, ज्या पक्षाचा योग्य उमेदवार दिसेल त्याला 100% महाविकास आघाडी म्हणून उमेदवारी मिळेल अशी आणि त्या पद्धतीने आम्ही सगळेजण एकत्र महाविकास आघाडी म्हणून काम करू। 15 दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये, जिल्ह्याच्या बैठकीमध्ये ह्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये विलास गावडेंना ह्या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची जी भावना होती की ह्या सावंतवाडी मतदारसंघाचं नेतृत्व विलास गावडेंनी करावं म्हणून। त्यामुळे ह्या मतदारसंघाचा एकंदरीत विचार करता आम्ही सर्वजण विलास गावडे यांना महाविकास आघाडीचा उमेदवार व्हावा अशा पद्धतीची मागणी आमची आणि आग्रह असणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।